संजयनगर येथील 30 फुटी रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याकरिता महापालिकेत अर्ज दिल्याचा राग धरून जागेची पाहणी करण्यास आलेल्या मनपा अधिकाऱ्यांसमोर शासकीय कंत्राटदारास दगडाने मारहाण करण्यात आली. यामध्ये कंत्राटदाराच्या डोक्यावर दुखापत झालेली आहे. हा प्रकार 1 एप्रिल रोजी सकाळी 11:25 सुमारास इंदिरा कॉलनी येथे घडला. मारहाणीत प्रमोद शरद काळे हे जखमी झालेले आहेत. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांनी संशयित दीपक रामण्णा माने, दत्ता सरगर, सविता सरगर, पम्माबाई दाजी सरगर, प्रतिभा दीपक माने, गोविंद सरगर, दाजी सरगर आणि स्वाती सरगर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. प्रमोद काळे हे शासकीय कंत्राटदार म्हणून कार्यरत आहेत. 15 मार्च रोजी त्यांनी इंदिरा कॉलनी येथील 30 फुटी रस्त्यावरील असलेले अतिक्रमण काढून घेण्यासाठी महापालिकेत अर्ज केला होता. याबाबत माहिती मिळाल्यावर 24 मार्च रोजी संशयित जया किसन सरगर आणि सविता गोविंद सरगर यांनी फिर्यादी प्रमोद काळे यांच्या घरासमोर येऊन आरडाओरड केली. तसेच मनपात केलेला अर्ज मागे घेण्यास सांगितला. दरम्यान 1 एप्रिल रोजी सकाळी 11:25 सुमारास महापालिकेतील नगररचना विभागातील अधिकारी मखदूम आणि अतिक्रमण विभागाचे घोरपडे हे दोघे पाहणी करण्यासाठी घटनास्थळी आले असता त्यांनी बोलवल्याने फिर्यादी प्रमोद काळे तेथे गेले. त्यावेळी संशयित देखील तेथे आले. फिर्यादी प्रमोद काळे अधिकाऱ्यांना जागेचा नकाशा दाखवित असताना दीपक माने यांनी, सध्या आमच्या भाजपची सत्ता आहे, पदाधिकाऱ्यांचे अतिक्रमण काढायला सांगणारा तू कोण, याला धरा आणि मारा असं म्हटलं. संशयित दत्ता सरगर यांनी फिर्यादी काळे यांना पाठीमागून धरले असता संशयित पम्माबाई, सविता आणि प्रतिभा माने यांनी काळे यांच्या डोक्यात दगड फेकून मारला. यामध्ये काळे जखमी झाले. तेथे उपस्थित असणाऱ्या एका संशयिताच्या हातात कुऱ्हाड असल्याचंही फिर्यादीत नमूद केलेलं आहे. फिर्यादीने आरडाओरड केल्याने त्यांचा मित्र दीपक शिंदे तेथे आले आणि त्यांनी काळे यांना संशयितांच्या तावडीतून सोडवले. दरम्यान स्वाती दत्ता सरगर यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार संशयित प्रमोद काळे यांनी महापालिकेत दिलेल्या अतिक्रमणाबाबतचा अर्ज मागे घेण्यासाठी प्रमिला दाजी सरगर यांच्याकडे 50,000 मागणी केल्याचं नमूद केलं आहे. त्यानुसार प्रमोद काळे यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी, सांगली.